कोणाचा फोन आला? हॅलो. हा बोल. हा किरण, अरे भाई आलोय मी चुनाभट्टीला. पोचलास? अरे एक काम कर ना, मी जरा बँकेत आलोय, चेक डिपॉझिट करायचा होता. थोडा वेळ लागेल मला, तोपर्यंत तू पुढे पुढे चालत ये ना. हा बरोबर येतो. हा ठीक आहे, खूप अर्जंट काम आहे माझं. हा इथं बायको माहेरी गेले, मलाच माहिती काय काम करायला लागतं ते. हॅलो. हा बोल. अरे किरण कुठं आहेस तू? किती वेळ झाला न्यायला येतोयस मला? अरे जरा नीट आजूबाजूचा नीट पत्ता सांग ना, नक्की काय समोर आहे वगैरे तुझ्या. अरे आता समोर कसं सांगू तुला? हा इथं आहे ना एक ते उंबराचं झाड आहे, तिथं आहे मी. कायला उघडं झाड हा काय लोकेशन आहे का? कायला झाडं सगळीकडे असतात. काहीतरी सांगत बसतो, दुसरं सांग काहीतरी. अरे आता इथे कुठे बघू मी? हा किरण, तुला ते किनारा देशी बार माहितीये? आयला किनाऱ्याच्या इथं आहे. अरे आलो 5 मिनिटात, थांब तिथं. ठीक आहे, ये लवकर. आयला अरे काय तू डायरेक्ट हे सांगायचं ना. अरे हा फेमस आहे आपल्या इथला, जिसका कोई नहीं सहारा उसका किनारा. अच्छा. हा पुढच्या वेळी आलास की इथं जाऊ नको, इथून जायचंय आपल्याला. चल. अरे दारू प्या, रिमटून प्या, देशी विदेशी दारू प्या. अरे दारू प्या, रिमटून प्या, देशी विदेशी दारू प्या. अरे दारू प्या, रिमटून प्या, देशी विदेशी.